नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज फ्लिपकार्टवरून जे काय एक ऑर्डर केली होती तर ती आली आहे. तर बघूया आता याची अनबॉक्सिंग करून नेमकं काय आहे तर तुम्हाला पण दाखवतो. तर चला तुम्ही आजचा हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण आज हा व्हिडिओ इथून सुरू झालेला आहे. कारण मी गावामध्ये गेलो होतो, कारण ते फ्लिपकार्टवाले पण हे पार्सल घेऊन आले होते. तर चला आजचा हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. सर्वात आधी याच्या आपण अशा प्रकारे जे काय फ्लिपकार्टचं पार्सल आलेलं आहे ब्लेटने आपण कापूया अशा प्रकारे. तर खोकं तर खूप मोठं दिलेलं आहे, परंतु स्टँड तर हे आहे डिजिटेकचं. मी ट्रायपॉड घेतलेलं आहे, तर हे ट्रायपॉड अशा प्रकारे आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी. तर ट्रायपॉड तर छोटा आहे, परंतु त्याचा बॉक्स किती मोठा आहे बघा. तर अशा प्रकारे बॉक्स, तर त्याचा काय उपयोग नाही. तर अशा प्रकारे आपण सर्वात आधी हे खोलूया. तर आपली मेन गोष्ट म्हणजे ही आहे, तर याचे आपण अनबॉक्सिंग करूया. तर सर्वात आधी अशा प्रकारे, तर मित्रांनो अशा प्रकारे मी सर्वात आधी अनबॉक्सिंग करून घेतो कसं काय ट्रायपॉड दिलेला आहे. तर याच्यातून निघला आहे हे ट्रायपॉड. तर डिजिटेकचं ट्रायपॉड मित्रांनो आहे. तर अशा प्रकारे ट्रायपॉड आहे. तर त्याच्यामध्ये बघूया काय काय दिलेलं आहे त्यांनी. तर मित्रांनो हे ट्रायपॉड आलेलं आहे त्याच्याबरोबर, आणि त्याच्याबरोबर अशा प्रकारचा छोटासा रिमोट आलेला आहे. तर असा अशा प्रकारे छोटासा रिमोट, आणि त्याला आणखी ही एक आलेला आहे, त्याचं क्लिप आलेले आहे मोबाईल सेट का याच्यात अडकवण्यासाठी. तर ते पण बघूया कसं काय आहे. तर अशा प्रकारे मी हे ट्रायपॉड ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं, ते फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं. तर तुम्हाला कसं वाटलं? तर हे जसं आहे स्ट्रॉंग, हां तर हेच व्यवस्थित आहे, मस्तपैकी स्ट्रॉंग आहे. आणि याला समजतंपैकी वरती मित्रांनो अशा प्रकारे हे स्टँड आहे ते पूर्णपणे फिट केलेलं आहे. आणि इथे बघा आता पूर्णपणे हे एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर मित्रांनो हे एकदम म्हणजे एवढं स्ट्रॉंग, म्हणजे एवढं जाड नाही, परंतु मग आहे कसं तरी. याच्या हाईट जवळपास किती हित आहे बघूया. एक आणि हे दोनही हिताचं नाही, एकदम छोटंसं स्टँड आहे. तर असं बघूया चेक करून किती हितं भरतं. तर अशा प्रकारे माझी एक हित असंच आहे, परंतु जे फ्लिपकार्टवरती दाखवतं एक हित आणि चार बोट आहे. म्हणजे फ्लिपकार्टवरती इतका मोठा फोटो दाखवतात आणि असं स्टँड अनबॉक्सिंग झाल्यानंतर आता मी जेवण करायला बसला आहे, त्यामुळे मग तुम्ही हा व्हिडिओ तर कंटिन्यू आज बघा. तर मित्रांनो घेऊया आता जेवण. शंकरपाळ्या भोपळ्याचं कालवण. जेवण झाल्यानंतर जे काय फरशी तोडायचं, शेंगा तोडायचं काम चालू होतं, तर ते आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला दाखवतोच या ठिकाणी, म्हणजेच मग तुमच्या लक्षात येईल. कारण आज बरंचसं काम बाकीच होतं, त्याच्यामुळे मग चालू आहे. इथं हे पोरं खेळत आहे, तर हे सायकल खेळत आहे हा निखिल. आणि हा छोटा आहे तो डोक्यावरती कप ठेवलेला आहे बघा. तर त्याची आयडिया एक नंबर आयडिया आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी शेंगा इथं झाकून ठेवलेल्या आहे, फरशीच्या शेंगा. कारण ते पण काम तोडायचं चालू होतं. तर हे बघा या शेंगा इथे, या शेंगा आता तोडून ठेवलेल्या आहे. आणि आता थोडंसं जे काय सीताफळ आहे ते तोडायचं आहे, कारण आता टाईम झालेला आहे बराचसा, जवळपास आता 3 वाजत आले आहे त्याच्यामुळे. मग तर मित्रांनो चालू आहे सीताफळ तोडण्यासाठी. तर या बादलीमध्ये सीताफळ तोडू आणि बघू आता काय. बरंच काय आता बाकी काम आहे त्याच्यामुळे मग सीताफळ तर तोडून घेऊ पटापटा अशा प्रकारे. तर मित्रांनो आता शेवटचा आहे सीताफळाचा सीझन, कारण आता एवढे तोडल्यानंतर पुन्हा काय सीताफळ निघणार नाही, कारण आता जवळपास सीताफळ संपलेच आहे. त्यामुळं मग आता सीताफळाला पुढच्या तोड्या पण रामराम आहे. आणि आता जेवढे निघतील तेवढे तोडून घेऊया अशा प्रकारे, कारण आता सीताफळं पण खराब होत चाललेले आहे, त्याच्यामुळं मग आता वाळून जाते अशा प्रकारे, काळे पडले आहे. त्याच्यामुळं मग आता काय शेवटचा सीझन आहे, थोडेफार राहिले आहे तेवढे तोडून घेऊ आणि मग करूया रामराम
अशा प्रकारे इथलं बघू आता किती सीताफळ निघाल्या काय. आता लयच अवघड गोष्ट आहे, कारण शोधून शोधून एक एक सापडावं लागतं. ते सापडलं तर बरं नाही तर इथं आहे वरती वाटतं. धरूया हा इथले वरती मोठ आहे. कुठ गेला? तर अशा प्रकारे तोडून पडलो. तर एका सीताफळाने पारा जॅम करीत आणला आम्हाला. एक सीताफळ शेंड्यात असलं तर वरती चढून जावं लागतं. सोपी गोष्ट नाही, कारण अशा बारीक बारीक फांदीवरून चढत चढत जाऊन कधी कडं सटकल याचं काय गॅरंटी नाही. त्याच्यामुळे असं अवघड काम करण्यासाठी थोडंसं जिद्दी माणूस लागतं. चला इकडून थोडा फेरफटका मारूया. असे कडाकडाने थोडी सीताफळं बघितले म्हणजे काय, कधी कधी चुकून राहते. अशा पालवाला तर लयच राहते, त्याच्यामुळे मग ते तोडावं लागतं. हे असे सीताफळाची गोष्ट टाकावं लागतील. इथं डांगरं आहे, पण डांगरं आले का नाही काय माहीत. नुसत्या येली पसरल्या मग त्या येलीला डांगरं आहे का नाही, कारण ह्या वर्षी डांगरे पण लागले नाही. कारण पाऊस तर लवकरच गेला आणि मग इथं पडलं कोरडं, त्याच्यामुळे ते डांगरं पण लागले नाही. फुलं आले थोडे थोडे, परंतु डांगरं काय आले नाही. चला घेऊया इकडून थोडंसं आता जिथं राहिले. मित्रांनो, सीताफळ पण तोडायचं काम चालू आहे. आणि आता जे काय फरशीच्या शेंगा तोडल्या आहेत, तर फरशीच्या वावरामध्ये आता पूर्णपणे शेळे घातलेले आहे. कारण आता पूर्णपणे शेळ्यांना चारायचे आहे, कारण ती खूप पातळ झाली आहे. आणि आता जवळपास त्या वावरामध्ये गवत पण खूप झालं आहे, त्यामुळं मग ते खुरापता खुरापता तर पुन्हा पाठे मग तसंच गवत उगवतं. तर अशा प्रकारे या ठिकाणी आता मस्त पैकी तर शेळ्यांना चारून द्यायचे आहे. अशा प्रकारे शेळ्या पण आता खात आहे मस्तपैकी. तर असाच आजचा हा शेवटचा आहे फरशीमधला आजचा व्हिडिओ. तर पूर्णपणे शेळ्या मस्तपैकी खात आहे बघू शकता. तर सीताफळ पण तोडायचं काम चालू होतं. अशा प्रकारे ही अशी वाळून गेली काय फरशी आणि काय हिरवी आहे. तर परंतु आता त्याच्यात काही एवढं काय आवरेज निघत नाही, त्यामुळं मग पूर्णपणे शेळ्या अशा मस्तपैकी खात आहे. शेळ्यांचं तर रिपोर्ट भरेल. तर चला जाऊया आता जे काय फरशीच्या शेंगा आहे त्या भरून द्यायच्या आहे, कारण गाडी पण लवकर. मित्रांनो, जे काय सीताफळं आहे फरशी आहे ते तर दिले आहे पाठून, आणि मग आता आवरलेलं आहे ते बाकी काम. मग आलो होतो इथं थोडं डोंगराला, ते आमचे जनावरं तर चरत आहे, ते बघायला आलतो. म्हटलं चला थोडंसं येऊयात थोडा फेरफटका मारून, त्यामुळं आलो होतो. तर तुम्ही कसं काय आजचा व्हिडिओ बघत आहात, मग तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्की कमेंट करून. गडगा आहे ते दाखवतो, कारण गडगा म्हणजे डोंगराला जे शेळ गायकांचा असलेला एक निवारा आहे. तर ते दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षातील गडगा म्हणजे काय. तर तुम्ही ऐकलं असेल तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण प्रत्येक भागामध्ये वेगळी नावं असतील, परंतु आमच्या भागामध्ये त्याला गडगा असे म्हणतात. म्हणजे ते जुने पूर्वीची प्रथा आहे, परंतु आत्ताच्या काळामध्ये एवढं काही लोकांना माहीत नसेल, परंतु ज्यांना माहीत नाही तर त्यांच्यासाठी ही माहिती. तरी इथेच आहे जे काय असे डोंगराला शेळे गायकाय जनावर चारत असतात, तेव्हा पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये थंडीपासून त्यांचं संरक्षण व्हावं यासाठी अशा प्रकारचा दगडाचा गडगा आहे. अशा प्रकारचं दगड रचतात असे, आणि दगडावर दगड रचून अशा प्रकारचे मध्ये निवाऱ्याला बसतात. तर हे आहे गडगा. तर असेच हे डोंगराचं थोडंसं काहीतरी वेगळं तुम्हाला बसलं, एकदम थोडंसं बरं वाटतं, कारण इकडून येणारं थंड वारं आहे या दगडाला अडतं, आणि त्यामुळं मग थोडंसं या ठिकाणी गरमाई येते. असं या ठिकाणी बसलो आहे, म्हटलं चला तुमच्याबरोबर पण गप्पा मारता येतील आणि सर्व काय होईल. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी बसलो आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ तर डेली बघतच आहे, आणि भरभरून तुम्ही कमेंट करत आहे, त्यामुळं मग मला पण नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी थोडंसं आणखी प्रोत्साहन मिळतं तुमच्या या कमेंटमुळं आणि तुमच्या या लाईकमुळं. तर जे मित्र लाईक करत नसेल तर जास्तीत जास्त लाईक करा, आणि
कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात माझे. तर असेच मी वेगवेगळे तर व्हिडिओ घेऊन येतच असतो डेली, त्यामुळं मग तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचव म्हणजे मग तुम्हाला तशा प्रकारचे ब्लॉग घेऊन येत जाईल. तर असाच आजचा हा ब्लॉग म्हणजे थोडासा काय तर वेगळ्या टाईपचा घेऊन आलोच आहे, तर तुम्ही बघतच आहात, त्यामुळं मग काय नाही. आता सध्या तर दिवाळी चालूच आहे, अनेकाची ववाळणी चालू आहे, आमचे पण ते चालू आहे. तर म्हणजे आता जवळपास दिवाळी तर आता झाली आहे, परंतु आता दिवाळीनंतर येणारे ववाळी, अनेक पाहुणे रावळी येणारे जाणारे, तर असे हे का चालूच राहणार आहे 4-5 दिवस. म्हणजे मग झालं थोडं निवांत, मग बाकी मग आपली कामं आहे, कायमचे कामं तर करावंच लागतात. तर असंच बसलो म्हणलं चला आज काहीतरी तुमच्यासाठी वेगळं घेऊन जाव, थोडंसं निवांत बोलूया तुमच्याबरोबर. कारण दररोज खूप धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी ह्या वेगळ्या असतात, त्यामुळं मग प्रत्येकाच्या जीवनामध्ये काय संकट येईल, काय आनंदाची गोष्ट घडू शकतो हे कोणालाच माहीत नसतं. त्याच्यामुळं मग दररोज मित्रांना आनंदी राहा, हॅप्पी राहा, आणि जे आहे त्याच्यातच आनंद माना. कारण आपण कितीही गोष्ट कमवली किंवा कितीही गोष्ट आपल्याजवळ असली तरी आपली काय अपेक्षा पूर्ण होत नाही, त्यामुळं मग जी गोष्ट आपल्याजवळ आहे त्याच्याचा आनंद मानून आनंदी राहण्यात हीच खरी खरं जीवन आहे. तर अशाच गोष्टी आपल्या जीवनामध्ये वेगळ्या घडत असतात. तर मित्रांनो, माझ्या जीवनामधले माझ्या काय ज्या गोष्टी घडत आहेत तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर तर घेऊन येतच आहे, त्यामुळं मग तुम्ही पण थोडंसं ह्या व्हिडिओ बघून काहीतरी कमेंट करून मला पण सांगा की असं असं करायला पाहिजे. इथे संपवतो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जे नवीन बरेचसे नवीन नवीन मित्र जोडत आहे तर त्या मित्रांचं या चॅनलवर खूप स्वागत आहे, खूप खूप वेलकम आहे. आणि तुम्ही जोडल्यानंतर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असले बेल आयकॉन प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकतो तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचल. म्हणजेच मी डेली व्हिडिओ टाकतो तर डेली तुमच्या अशी नोटिफिकेशन येते आपल्या स्क्रीनवरती, पहिली नोटिफिकेशन येते, तर त्यावर क्लिक केला पहिला व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर त्यासाठी ऑल घंट्याचं चिन्ह त्या वॉलवर क्लिक करून ठेवायचं, म्हणजे मग ते ऑल नोटिफिकेशन ऑन होतं. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि